Hello everyone, welcome you all to Rachna's New Angel World. Me is Sunny, and yes, it's a new day, new beginning, and day starts with all you lovely and beautiful people. So yes, every day is a special day. And so aaj aahe Sankashti. So yes, gharat khup chhan vatavaran aahe. संकष्टीचे छान असे मोदक बनवते रचना आणि मला काहीच करायला देत नाहीये. आम्ही भाग्य काढून आलो आहे सासवा. मला तुला सांगत नाही ये घरी जेवायला तर नाही ये ना मग काय असं काय नाही नाही सून असल्यावर खूप फरक पडतो. थोडा काय भरपूर आराम मिळतो त्या बाबतीत मी सुखी आहे. दोन्ही सुनाने काय किचन मध्ये यायलाच देत नाही. पहिला जागृती होती तरी पण ते किचन मध्ये नव्हती यायला देत. रचना तर अजिबातच देत नाही यायला. आता मी तिला म्हटलं मोदक आहेत ना मी थोडीफार मदत करते स्वीट वगैरे हे तर बोलते मीच करते. नाही नाही पण आमच्याकडे कामाला पण नाही सकाळपासून पण नाही नाही अगं काय माहितीये का करायला काय नाही पण सकाळपासून आमच्याकडे पण काम चालूच आहे. काम वाली नाही ना मसाला भांडी लादी हे ते सगळं पडत ना. बघ अशी हिम बाय पाहिजे ना तू. हो मी किती भाग्य काढलंय बघ मुलीची पण बाजू घेत नाही म्हणजे बघ. हो बरोबर आहे तेच ना आया डोकावला का त्यांच्या संसारात. बरोबर आहे बरोबर आहे नाही. आमचं पण ते पहिल्यातली लोक सगळे तसे आमचे आई वडील पण असत तुम्हाला काय पाहिजे ते घेऊन जा पण असं यायचं नाही असं होत त्यांचं. हो हो नाही नाही आमचं पण आई वडील संपणार नाही. नाही नाही तेच तर आहेत ना दोन्ही दोघींनी ऍडजस्ट केलं तरच होत सगळं. चल बाय ये बघ या जमलं तर ये जेवायला. आई काय करते तुम्ही काय करता आई काय ग पाण्यामध्ये दुधाची घाट. आता तुझी रेसिपी सगळी माझी रेसिपी माझी रेसिपी बाबा साधी आहे एवढं मी नाही ती म्हणते पांढरे शुभ्र होण्यासाठी दुधाची एक घाट असं मला पण नवीन नवीन शिकायला मिळेल. आईचे छान होतात मोदक आईचे छान होतात म्हणून मी त्यांना बोलली मला आज बनवू द्या मला ट्राय करू द्या. पण ते किती येतं वर्ष झाले त्याला दोन तीन. आपण
मुली मुलगी काय आजकाल वेगळंच करते. माझी क्री जास्त शिजला त्यांच्या ह्याच्यात खाली केलं ना ते सगळं डॉल. पण हे आपल्याला बघायला नाही मिळत ना असं. बघ ना किती पाणी हे वगैरे असं बसले तरी किती छान वाटत. एवढा मस्त वाटतोय ना. आणि आता कलर दिलाय ना क्लब हाऊस वगैरे त्याला, त्यामुळे अजून एकदम छान वाटतोय आणि अजून उजेड वाटतोय. मस्त वाटत, प्रसन्न वाटतोय एकदम. कधी कधी असं सकाळी उठून चहा घ्यावी, मस्त हवा येते, एकदम मस्त वातावरण एकदम. बघ धुळीमुळे वाटतं आपण हे ठेवत नाही ना उठून जास्त. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि त्या निमित्ताने मस्त जेवण बनते. कारण आज सनी सुद्धा आहे घरी, आई सुद्धा आहे, पीटीताई सुद्धा येणार आहे. आईला सुद्धा बोलवलेलं पण आईचा उपवास असल्यामुळे मग तिने घरी सुद्धा केलं जेवण. युजली जेव्हा चतुर्थी असते सनी नसतो, आई पण काही करणार होती बाहेर जातात, मग जेवण एवढं कोणासाठी करायचं असं होतं आमचं. उपवास ऍसच कोणी नाही करत आमच्याकडे, बट जेवण एकदम व्यवस्थित जसं चतुर्थीच्या वेळेस. आणि जसं की आता श्रावण स्टार्ट होईल तर श्रावणातलं जेवण आहा सगळ्यांनाच माहीत असेल, मला परत पुष्कळ आवडतं ते जेवण. एनी सर, आज बेत आहे, मी वालाचं बिरिंग केलंय, इथे आहे भेंडी, त्याच्यानंतर मोदक करणार आहे मी, आणि काय करणार अजून भजी करणार आहे. अजून एक मला भाजी बनवायची आहे, मोस्ट प्रोबॅब्ली टोमॅटो बटाट्याची शिकवलं. दिलं टीचरला काय घेऊन गेलं? एवढा मोठा क्लिप लावून पण फायदा नाही हे का घेऊन गेलेली? हा मी तर टीचरला कम्प्लेंट करणार आहे. हे नाही काय काय घेऊन सगळं आता टीचर सगळं घेणार आहे तुझं. आपल्याला इथून रिव्हर पण दिसते छान छान. कुछ नया करना हो तो रोज प्रॅक्टिस कर, सीखना हो तो प्रॅक्टिस मेक्स मॅन. मी फर्स्ट टाइम बनवलेलं मला आठवतं, त्यांच्यापेक्षा डेंजर होते मला असं. सो ऑलमोस्ट जेवण झालेलं आहे, ह्यात मी थोडंसं पिटवलेलं त्याचं थापटे बनवून ठेवलेले आहेत, तिथे मी आता भाजी करते आणि हे आहे माझे मोदक. मी प्रो नाही आहे बट आय नो की प्रॅक्टिस करून नक्कीच हे अजून छान बनतील. बट हे बऱ्यापैकी मस्त आलेले आणि हे सनीने केले आहेत. कालच प्रॉमिस केलंय ना नायसा. काय अभ्यास चालू आहे तुझ्या? अभ्यास काय करते? मातीला द्यायचे सनीचे साचे. वा मस्त केले ग. फक्त भाजी बाकी आहे आणि नैवेद्य काही नाही. आज आपण स्वीटी त्याला चांदीच्या जातात देऊ जेवायला. काय
असं नको कुठे येते खायला मी ऍक्च्युली नव्हती तुझा केळवण पण नाही केला आम्ही मी ऍक्च्युली नव्हती येणार पण मला खूप भूक लागली मस्त भाजी करते वेगळे कसली भाजी चांगले मिळाले त्यात त्यांनी एक क्वेश्चन टू सॉल्व्हच नाही केला थर्टीन किती पैकी ट्वेंटी चांगलं आहे त्यांनी क्वेश्चन टू सॉल्व्हच नाही केला डायरेक्ट क्वेश्चन थ्री वर गेला त्यांनी ढाई गडबडीत एक्साइटमेंट मध्ये तुझा मुलगा शोभतो तो मग बाकी मध्ये 15-16 मराठी मध्ये 15 इंग्लिश मध्ये कमी मिळालं त्याला इंग्लिश मध्ये कसं आहे ग सिलेबस मधलं काय नाही येत ना नणनबाई आलेले आहेत नणनबाईना मस्त छान मेनू बनवते काय चांदीचे बाईन पण छान होती शॉपिंग रक्षाबंधन साठी शॉपिंग कुठे काय बघायचंय तुला गेलेली काल ओरियन मध्ये मग काय सेल नाही सेल सेल बाप्पाला दिलंय ना आपण जेवण लागलंय तुझं केळवण नाही केलं ना एखादी काय दिलं तुला मस्त हे किती सुंदर आहे ग पिकॉपच चपाती वगैरे गरम गरम बस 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 एवढं नाही सांगणार आहे रजी बस होईल हे आईंना पण वाढते काय पाहिजे ओ आवडलं का नाही रेडी झालं छान आहे मोदक वगैरे घे अजून is good at it. She will be the face painter and she takes her job seriously. The kids love the way she paints their faces. She snaps picture just as everyone goes down the water slide. Her photos are great. How are her photos? They are great. दे मी ठेवतो समस्त सगळं राईंडअप झालेलं आहे आता चांदीची भांडी जी काढलेली मला बघितली ती पुसून वगैरे व्यवस्थित ठेवली तर ती व्यवस्थित राहतात नाही आता खूप लवकर काढतात
मी प्लास्टिक मध्ये सुद्धा राखून ठेवते. आणि ही जी रांगोळी तुम्ही पाहिली एवढी सुंदर, म्हणजे आम्ही आता जे मेहरब पहिल्या मी ठेवायचो ना ताटाच्या अवतीभोवती, आता थोडस ओल्ड झालं मला वाटतं. सो हे खूप क्युट असं आलेलं आहे आणि मला खूप आवडलं. हे जेवढे पण रांगोळी आहेत असे वगैरे तुम्ही बघताय ते मी एका इंस्टाग्राम पेजवरनं मागवते आणि आता खाली तुम्ही इथे स्क्रीनवर ते इंस्टाग्राम आय डी बघत असाल. रॉक ॲरो क्रिएशन म्हणून आहे. तुम्हाला सगळ्या प्रकारचे सगळ्या फेस्टिवलचे असे रांगोळी रेडी रांगोळी मिळतील. बघायला पण एवढे सुंदर वाटतात ना आणि हे वर्षानुवर्ष टिकतात सुद्धा. माझे आता किती 1.5 वर्ष आधीपासूनचे रांगोळी आहेत आणि अजूनपर्यंत तसेचे तसे. सो आता परत आपले फेस्टिवल स्टार्ट होत आहेत मस्त. आता प्रत्येक फेस्टिवलला मी ठेवणार आहे आणि थँक्यू सो मच. खरंच खूप सुंदर. कोणतीही वस्तू जर एकदम व्यवस्थित ठेवली तर मग ती वर्षानुवर्ष टिकते. म्हणजे काही असो, इवन हे तुम्ही माझ्याकडच्या रांगोळी बघतील, त्यांनी मला ज्या प्लास्टिक बॅगमध्ये पाठवलेले किंवा कोणत्याही बॉक्समध्ये, इवन माझी ज्वेलरी ज्या म्हणजे ज्या काय म्हणतात बॉक्समध्ये किंवा प्लास्टिक बॅगमध्ये येते ती तशीची तशी फॉर एव्हर तुम्हाला बघायला मिळेल माझ्याकडून. हे अजिबात चेंज नाही. हे हा दोन तीन गोष्टी दोन तीन नसतील, एका वेळेस एकच असेल, एका पिशवीमध्ये एकच गोष्ट होती. अशी गेली आमची सकाळ. खूप लाईक खूप काही गोष्टी दोघी आईंकडनं मी शिकली आणि आईने खूप छान छान सांगितलं, आईने सुद्धा खूप छान छान सांगितलं. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे आईने मला चान्स दिलं, माझ्या भरोसा ठेवला की मी ते लाग मोदक बनवू शकते. नाहीतर मी तुला असं बघितलं की नाही नाही मी करेन मी करेन मी करेन, नाही नाही तुला नाही जमणार तुला जमणार, हे जे येतं ना मी तुला नाही जमणार, तो जो एक शब्द आहे ना तिथेच माणूस डिमोटिवेट होऊन जातो. पण जर तुम्ही थोडासा विश्वास दाखवला ना, कारण कोणतीही गोष्ट ट्राय केल्याशिवाय आपल्याला पण समजणार नाही की ती आपल्याला येते की नाही येत. सो मला तर ऑफकोर्स नाही येत. मी तर नेहमी मी नेहमी म्हणते मी कोणतीच मी म्हणजे एकदम अशी हे नाही आहे की मला सगळं काही येतं. मी फक्त ट्राय करत राहते. जरी मोदक पण दर फेस्टिवलला दरवेळेस मी बनवले तर फॉर शुअर मी ह्याच्यातसुद्धा प्रो होईलच. म्हणून ट्राय करत राहा. आपल्याला ज्याची इच्छा आहे ते आपण करत राहायला पाहिजे. सकाळी एकदमच अचानक मला असं वाटलं की नाही आज मला मोदक बनवायचं आहे आणि एकदमच मी म्हणजे की करायचंच आहे. आणि मेन म्हणजे आईने पण सांगितलं की नाही तू करूच शकतो. झाल्यानंतर मला पण माहिती आहे की तू मोदक छान नाही, म्हणजे मला असं आत्म्यांना वाटलं की ते एवढे परफेक्ट नाही आहेत. बट स्टील शी वॉज लाईक नाही खूप मस्त झालं, मी तर त्यात मीठ पण टाकायला मी सगळी. बट तरी आई म्हणतात नाही छान झालं छान झालं. काही असं सगळ्यांना बोललं नाही की नाही असं, म्हणजे डिमोटिवेट नाही केलं. इट्स ऑल अबाउट मोटिवेशन. तुम्ही समोरच्या माणसाला कसं बोलताय, कारण ना खूप लोक आपल्याला मोटिवेट ऑफकोर्स करतात पण त्याच्यात एक पहिले नेगेटिव्ह सेंटेन्स असतं आणि मग म्हणजे पहिले असं असतं की अरे तुझ्याने नाही होणार, मग तर नाही नाही तू हे करू शकतेस. हे जे टू साईडने बोलतात ना, मग त्यात तो माणूससुद्धा कन्फ्युज होऊन जातो. सो आय एम सो ब्लेस्ड. मी नेहमीच हे म्हणते की आय एम सो ब्लेस्ड टू हॅव सच अ ब्युटिफुल फॅमिली, म्हणजे माझं माहेर पण आणि माझं सासरसुद्धा. सो चला मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा मी ब्लॉग इथेच एंड करते. नेक्स्ट ब्लॉगसुद्धा खूप छान असणार आहे, बघायला मिळेलच. टिल देन बाय, टेक केअर अँड लिव्ह लाफ अँड लाईफ. बाय.